नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण अस्सल नागपूर स्पेशल झणझणीत चमचमीत असे सावजी मटण बनवणार आहोत। मस्त झणझणीत चमचमीत अशी ही रेसिपी आहे। रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राइब केले नसल्यास सबस्क्राइब करा व सोबतचे बेल आयकॉन ही प्रेस करा। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। सावजी मटण बनवण्यासाठी इथे मी पाऊण किलो मटण म्हणजे 750 ग्रॅम मटण घेतले आहे। मटण मी स्वच्छ धुवून निथळून घेतले आहे। तर आता रश्श्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया। त्यासाठी इथे मी एका पॅन मध्ये एक मोठा चमचा तेल घेतले आहे। तेल थोडेसे गरम झाले की यात कांदा घालूया। इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत, ते आता घालत आहे। आता हा कांदा आपल्याला मीडियम फ्लेम वरती छान सोनेरी असा भाजून घ्यायचा आहे। कांदा भाजताना अजिबात गडबड करायची नाही। कांदा जर ब्राऊन होईपर्यंत भाजला नाही तर रश्श्याची चव गोडसर अशी येते। त्यामुळे कांदा छान सोनेरी होईपर्यंत भाजायचा आहे। हे पहा, कांदा छान भाजून झाला आहे, छान सोनेरी असा झाला आहे। तो आता एका प्लेट मध्ये आपण काढून घेऊया। यानंतर त्याच पॅन मध्ये इतर मसाले भाजून घेऊया। हे पहा, पॅन मध्ये थोडेसे तेल शिल्लक आहे। आता याच तेलामध्ये राहिलेले मसाले आपण भाजून घेऊया। आता गॅसची फ्लेम स्लो करून मसाले घालून घेऊया। सुरुवातीला यात मी थोडीशी जायपत्री, एक मसाला वेलची, 3-4 लवंगा, एक स्टार फूल, एक दालचिनीचा तुकडा घालत आहे। त्याचबरोबर 3 ते 4 हिरवी वेलची, 10 ते 12 काळी मिरी, अर्धा चमचा दगडफूल घालत आहे। तसेच अर्धा चमचा बडीशेप व 1.5 चमचा धने घेतले आहे। आता हे मसाले मिनिटभर भाजून घेऊया। मसाले भाजताना गॅस स्लोच ठेवायचा आहे। मिनिटभर मसाले भाजून घेतल्यानंतर यात 1.5 चमचा मी खसखस घालत आहे। आणखीन मिनिटभर खसखस भाजून घेऊया। हे पहा, छान सुगंध सुटला आहे। आता यानंतर यात 4 ते 5 सुक्या लाल मिरच्या घालत आहे। मिरच्या घातल्यानंतर आणखीन मिनिटभर हे भाजून घेऊया। मसाले छान भाजून झाले आहेत, त्यांचा छान सुगंध येत आहे। आता हा मसाला सुद्धा प्लेट मध्ये काढून घेऊया। खडे मसाले छान भाजून झाले आहेत। आता यानंतर त्याच पॅन मध्ये 1 चमचा चणा डाळ व 1 चमचा तांदूळ घालूया। हे सुद्धा छान भाजून घ्यायचे आहे। डाळ व तांदूळ हलके रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे। डाळ व तांदूळ छान भाजून झाले आहेत। आता हे सुद्धा त्याच प्लेट मध्ये काढून घेऊया। यानंतर पॅन मध्ये खोबरे घालून घेऊया। इथे मी अर्धी वाटी किसलेले खोबरे घेतले आहे। खोबरे सुद्धा छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे। खोबरे भाजताना गॅस लो टू मीडियम ठेवून सतत हलवत भाजून घ्यायचे आहे। हे पहा, खोबरे छान खरपूस असे भाजून घेतले आहे। ते आता एका प्लेट मध्ये काढून घेऊया। मसाला थंड करून घ्यायचा आहे। मसाला थंड झाल्यावरच तो वाटून घ्यायचा आहे। मिक्सरच्या भांड्यात मसाला काढून घेऊया। आता यात 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप व 1 चमचा ज्वारीचे पीठ घालत आहे। यानंतर यात मुठभर कोथिंबीर घेतली आहे। आता हा सगळा मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे। वाटताना यात थोडेसे पाणी घालून मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे। हे पहा, मसाला छान वाटला आहे। मटणासाठी लागणारा मसाला आता तयार आहे। आता मटण बनवण्यासाठी घेऊया। आज मी मटण कुकर मध्ये बनवणार आहे। सावजी म्हटलं की यात तेल थोडे जास्त लागणार। इथे मी 3 ते 4 चमचे तेल घेत आहे। कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकताय। तेल चांगले गरम झाले की सगळ्यात अगोदर यात घालूया तमालपत्राची पाने। नंतर लगेचच मटण घालूया। इथे मी पाऊण किलो मटण घेतले आहे, म्हणजे 750 ग्रॅम मटण आहे। मटण चांगले 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचे आहे। मटण चांगले परतून घेतल्यानंतर यात अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ घालत आहे। हे पुन्हा छान मिक्स करून घेऊयात। हळद मीठ घातल्यानंतर मटण आणखीन 2 ते 3 मिनिटे परतून घेऊया। मीठ घातल्यामुळे मटणाला छान पाणी सुटते। यानंतर यात 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालूया। आता लसूण पेस्ट सुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची आहे।
आणखीन 2 ते 3 मिनिटे हे परतून घेऊया। हे पहा, मटणाला छान पाणी सुटले आहे। मटण आपण 6 ते 7 मिनिटे परतून घेतले आहे। गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे। मटण आता छान परतून झाले आहे। आता यात 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे। यामुळे मटणाला रंग खूप छान येतो। तसेच 2 चमचे मी घरगुती तिखट घालत आहे। सावजी म्हटलं की थोडं झणझणीत हे आलंच, तरी सुद्धा तुमच्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकताय। तसेच आपण मसाल्यामध्ये सुद्धा सुक्या मिरच्या घातल्या आहेत, त्यामुळे तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार वापरा। आता यानंतर यात तयार वाटण घालूया। वाटण घातल्यानंतर छान परतून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे। आपण सर्व मसाले छान भाजून घेतल्यामुळे वाटण फार परतण्याची गरज नाही। मसाला 2 ते 3 मिनिटे छान परतून घेऊया, म्हणजे मसाला छान मिक्स होईल। हे पहा, 2 ते 3 मिनिटे झाली आहेत। मसाला सुद्धा छान भाजून असा झाला आहे। आता मटण शिजण्यासाठी यात पाणी घालूया। इथे मी 2 ते 2.5 कप पाणी घालत आहे। आपण कुकरमध्ये बनवत आहोत, त्यामुळे एवढे पाणी पुरेसे आहे। जर तुम्ही पातेल्यात मटण शिजवत असाल तर यात पाणी थोडे जास्त वापरा व मटण सुद्धा 30 ते 40 मिनिटे शिजवून घ्या, म्हणजे छान शिजेल। मसाल्यामध्ये आपण ज्वारीचे पीठ, तांदूळ व डाळ वापरल्यामुळे रस्सा थोडा घट्टच होतो, त्यामुळे पाणी घालताना अंदाजानेच घाला। आता कुकरचे झाकण लावून कुकरच्या 5 ते 6 शिट्या करून घ्यायच्या, म्हणजे मटण छान शिजते। सुरुवातीला कुकरच्या मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या व नंतर एखाद दुसरी शिट्टी स्लो फ्लेमवरती करायची। अशा प्रकारे मटण शिजवून घेतल्यामुळे मटण पटकन व छान शिजते। अगदी परफेक्ट असे मटण शिजले जाते। हे पहा, कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या झाल्या आहेत। आता मी गॅस बंद करत आहे। कुकर थंड सुद्धा झाला आहे। आता आपण त्याचे झाकण काढून बघूया। वा, तुम्ही बघू शकताय, मस्त तर्री आली आहे। छान सुगंधही येत आहे। तुम्ही बघू शकताय, मटणाला रंग फारच छान आला आहे। छान दाटसर असा रस्सा झाला आहे। सावजी मटणाचा रस्सा शक्यतो असा घट्टच असतो। अगदी परफेक्ट असा मटणाचा रस्सा झाला आहे। मटण देखील छान शिजले आहे। 1 नंबर दिसत आहे। तर तयार आहे झणझणीत सावजी मटण रस्सा। छान ज्वारी बाजरीच्या भाकरी सोबत कांदा लिंबू बरोबर हे सर्व करा। हे अस्सल सावजी मटण तुम्ही नक्की करून पहा। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन ही प्रेस करा। चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।